नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। सध्या आपण चॅनलवरती उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, आहार कसा घ्यावा, उन्हाळ्यात होणाऱ्या त्रासांवरती आपण काय उपाय करू शकतो याबद्दल माहिती पाहत आहोत। आज आपण उन्हाळ्यात मुलांना कोणकोणते पदार्थ आहारात अवश्य द्यावे म्हणजे उष्णता कमी होईल आणि बाळाला उन्हाळ्याचा जास्ती त्रासही जाणवणार नाही याबद्दल माहिती घेणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि बेल सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। उन्हाळ्यात वातावरणातील उष्णतेमुळे मुलं आहार कमी घेतात, शिवाय उष्णतेमुळे शरीरातील पाण्याचे प्रमाणही कमी होते। याचा परिणाम म्हणजे मुलांचे वजन कमी होऊ शकते, अशक्तपणा जाणवू शकतो। त्यामुळे उन्हाळ्यात मुलांच्या आहारात शरीरातील उष्णता कमी करणारे, पाण्याची पातळी वाढवणारे, वजन वाढीसाठी उपयुक्त, शरीरात ऊर्जा निर्माण करणारे, उष्णता कमी करणारे, अशक्तपणा कमी करणारे पदार्थ देणं गरजेचं असतं। तर पहिला आहे फळं। फळं ही कोणत्याही ऋतूमध्ये सहज मिळतात, खावीशीही वाटतात आणि त्याचे कोणते दुष्परिणामही होत नाहीत। शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासाठी, वजन वाढीसाठी फळे उपयुक्त ठरतात। उन्हाळ्यात मिळणारी सर्व फळे आपण बाळाला अवश्य द्या। फणस, टरबूज, खरबूज, कलिंगड, आंबा, द्राक्ष ही फळे चवीला गोड आणि पाणी जास्त असणारी असतात। त्यामुळे 6 महिन्यानंतर बाळाला अशी फळं आपण देऊ शकतो। यासोबतच चिक्कू, केळी, नारळ पाणी, नारळ मलई, सफरचंद, गोड मोसंबी, संत्री, डाळिंब देऊ शकता। बाळाला फळांची प्युरी बनवून, ज्यूस, मिल्कशेक बनवून किंवा कापून फळेही देऊ शकता। जास्त आंबट असणारी आणि परदेशातून येणारी फळे शक्यतो बाळाला देऊ नका। बाळ जेव्हा जेवण व्यवस्थित घेणार नाही त्यावेळी किंवा मधला स्नॅक्स म्हणून बाळाच्या आहारात अशा प्रकारे फळ द्या। त्यामुळे उन्हाळ्यात जाणवणारे कोणतेही त्रास बाळाला होणार नाहीत। काकडीमध्येही भरपूर प्रमाणात विटॅमिन, मिनरल्स, फायबर असते। शिवाय यामध्ये पाण्याची मात्रा भरपूर असते। उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आणि पाण्याचे प्रमाण वाढवण्यासाठी काकडी खूप फायदेशीर ठरते। काकडीमध्ये फायबर मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे ज्या मुलांना शी साफ होत नाही त्यांनाही याचा फायदा होतो। मुलांसाठी काकडीसोबतच बीट, टोमॅटो, गाजरही आपण देऊ शकता। मुलांना दररोज आहारात दही द्या। दही शरीरातील थंडावा निर्माण करते, भरपूर जीवनसत्वे दह्यातून मिळतात। शिवाय शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी, भूक भागवण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी दही उपयुक्त असते। पोटासंबंधीच्या सर्व तक्रारी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी दही फायदेशीर ठरतं। दह्यापासून बनलेले ताक, लस्सी आपण 1 वर्षापेक्षा मोठ्या मुलांना देऊ शकता। 6 महिन्यापेक्षा मोठ्या मुलांना दिवसभरात पुरेसं पाणी पिणंही गरजेचं असतं। त्यामुळे पाणी, ज्यूस, लिंबू, गूळ पाणी बाळाला पुरेशा प्रमाणात द्या। बाळाचे ओठ कोरडे असतील, बाळ जिभण्यास अटत असेल त्यावेळी बाळाला तहान लागली आहे हे समजून घ्या। बाळाला मधल्या भुकेसाठी दही, ज्यूस, लिंबू पाणी, नारळ पाणी, दूध द्या। मुलांना स्वतःच्या हाताने पाणी पिता येईल अशा बॉटल वापरा म्हणजे मुलं भरपूर आणि नियमित पाणी पितात। उन्हाळ्यात आहारातून मसाले कमी करा, परंतु आहारात जिरे, धणे, खोबरे, बडीशेप अवश्य द्या। तसेच आहारात तूप, पुदिना, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, काकडी, केळी, आंबा, लसूण नियमित द्या। हे सगळे पदार्थ मुलांच्या शरीरात ऊर्जा भरपूर निर्माण करतात, जीवनसत्व देतात, मुलांना थंडावा देतात। नाचणी, ज्वारी, तांदूळ देखील मुलांना आपण देऊ शकतो। बाळाला बालगुट्टी देताना नागरमोथा, मायफळ, काकडशिंगी, अतिविषा, खडीसाखर अवश्य उघळा। त्यामुळेही शरीरातील उष्णता कमी होऊन थंडावा निर्माण होतो। बाळाला आहारात हे सगळे पदार्थ घरी बनवलेले, ताजे, कोणतेही रंग, रसायने किंवा फ्लेवर न टाकलेले असावे। तसेच बाजारात मिळणारे फ्लेवर असणारे कोणतेही पदार्थ लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये किंवा इतर ऋतूमध्येही देणं शक्यतो टाळा। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी याबद्दल बरेचसे उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। थँक्यू।